डिपार्टमेंटाच्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटाचा तांकां दिला. गोवा लेजिस्लेटिव्ह डिप्लोमा 2017 डेटेड 15 अमेंडमेंट बिल हे करपाक खातीर आसा. ताज्या उपरांत proposal for the government for land allocation to the SEZ promoters including the Meditech Specialties Limited, सिप्लाक दी केरी पठाराचे लँड दिल्ली तांच्या कडल्यान डील कॅन्सल करून ती SEZच्या अंडर बाकीच्या सगळ्यांनी ती क्लियर केल्ली. आपल्या हो एकटोच उरिल्लो ताजी लँड आमी परत आसा तशी तेजी सेटलमेंट करून ती गव्हर्मेंटा कडेन घेतली. गव्हर्मेंट विल कम विथ द गुड प्रोजेक्ट, ग्रीन इनिशिएटिव्ह प्रोजेक्ट 916 लँड परत घेतली गव्हर्मेंटान. ओके. Approval of the extension of the contractor of the Goa Health Monitoring Services operating the solid waste management wet and dry plant located at the Goa Dental College and Hospital. That extension दिल्ली आसा. पॉपल फेस्टिवलाचे काही बिल्स उरलेली आमची ताका एक्स्ट्रा हे दिला सेक्शन. टुरिझम डिपार्टमेंटाची काही बिल्स आशिल्ली पळय त्यांचे पेमेंट म्हणजे हेरिटेज फेस्टिवल बाकीचे वेगवेगळे इव्हेंट जाल्ले ताका कॅबिनेट अप्रुवल दिला. Relaxation for undergoing departmental training and GCS officer. Creation of the post in the director of mines and geology. Mines engineer आणि geology post mines departmental create केला नवीन पोस्ट. ओके. आणि proposal for the filling of the one post of the tutor demonstrator in the department of the cardiovascular and the thoracic surgery CTS in the Goa Medical College on the contract basis. तो माइंडसेट केले ते स्टाफ सगळे स्टाफ सिलेक्शनच होते. आता स्टाफ सिलेक्शनाची रिजल्ट पहिला जीएसटी प्रपोजल बद्दल जीएसटी प्रपोजल अलाइन विथ द सेंट्रल जीएसटी. बिला खयची येत ती सर असेंब्ली बिल अनेक सांगले तुम्ही बिला 2 काय 3 बिला आहा सध्या कोणा तरी शॉर्ट असेंब्ली आहा एक वेळ फुडला येता इंट्रोड्यूस करता. तर वेट किती म्हणता तुम्ही ते असेंब्ली इट इज गोवा डिप्लोमा येवपाचे आहा बिल्स. पळय गडकरीने उल्लेख केलो सीएम की दिलीप बिल्डकॉनाक जागो म्हणून तांकां 50,000 जागो दिला न्ही वेळा ते प्रोसिजर कंप्लीट जावपाचो ताका खबर नासली. प्रोसिजर उरला नीव अकॅडमीवर बेगीन सुरू जाता. सांग बरं तू. यू टेल फर्स्ट. बाय गॉड.